आजचा विषय आहे आपला परीक्षेचा कसा अभ्यास करायचा किंवा परीक्षेला सामोरं कसं जायचं. एक महत्त्वाचे काही मुद्दे शेअर करतोय. कोणतीही गोष्ट जेव्हा तुम्ही भीती म्हणून घेतात, टेन्शन म्हणून घेतात, त्यावेळेस ती गोष्ट कधीच पाहिजे तशी तुम्हाला मिळत नाही किंवा त्याच्यात तुम्ही तुमचा ओरिजिनल परफॉर्मन्स देऊ शकत नाही. आपला प्रॉब्लेम असा आहे भारतातल्या मानसिकतेचा, परीक्षा म्हटली की नॅचरली असा जीन्समधून भीती येते आपल्या. बापरे परीक्षा आहे नाही, व्यवस्थित कर बरं. फोनवर पण लोक असे व्यवस्थित कर बरं, परीक्षा कसं आहे आयुष्याचा प्रश्न आहे ना. म्हणजे त्याला जर तो थोडा घाबरला असेल तर त्याला अख्खा घाबरवून देतात. लक्षात येत आहे मी काय म्हणतोय. सो पहिली गोष्ट, परीक्षा ही फार आनंदाची गोष्ट आहे. परीक्षा ही प्रचंड मोठी संधी आहे तुमच्यासाठी. मी काय बोलतो लक्षात येत आहे ना. तुमचं स्वप्न करणं पूर्ण करण्याची ती संधी आहे. समजा 3 वर्ष परीक्षा लेट झाली आता तर काय कराल तुम्ही? वांदे आहेत ना. चालेल का 3 वर्षांनी परीक्षा झाली तर? नाही ना. मग परीक्षा चांगली का वाईट? चांगली, मस्त. अरे वा, आता परीक्षा 20 दिवसावर आहे. असं झालं पाहिजे ना. कसं असतं? 20 दिवस राहिले. तुम्हाला फरक समजतोय ना. आणि सगळं इथून जातं बरं का बेटा. तुम्ही जसा विचार करतात, जसे तुम्ही स्वतःला शब्द वापरतात, स्वतःला सेंटेन्स देतात, तसे त्याच्या ॲक्शनवर परिणाम होतो. ग्रेट, यस, 20 दिवस आहे, मस्त करू आता 20 दिवस अभ्यास. असं तुम्ही जर भीती ठेवली उपयोग नाही होणार. आणि ताण ठेवला तर, आणि आपल्याला सवय कोणता, आणि लहानपणापासूनच सवय लागली ना. कोणताही परफॉर्मन्स असला की सुरुवात ताणापासून करतो आपण. तुम्हाला जर सांगितलं पुढच्या 10 मिनिटात तुम्हाला इथे येऊन बोलायचं आहे तर पहिली गोष्ट मनात येईल, बापरे मी. आणि पुढचं वाक्य काय असेल? हां बोल बोल. हां जमेल का? आणि माझं काय होईल? सगळे माझ्याकडे बघतील, माझं ऐकून हसतील, आणि माझं चुकेल मग सर मला रागवतील, आणि माझे हाल होतील स्टेजवर जाऊन, मग मला रडू येईल. मी काय बोललो पहिलं वाक्य आल्यावर? तुम्ही स्वतःला काय समजतात तसेच तुम्ही होतात. असं कधीच डोक्यात येत नाही की मी जाईल, छान बोलेल, मला जेवढं जमेल तेवढं सांगेल, आणि सगळ्यांना आवडेल पण, आणि काहींना नाही आवडलं तर ते सांगतील मला नंतर की असं पाहिजे, मग मी त्याच्यातून शिकेल, आणि एक दिवस मी भारतातली खूप चांगलं लेक्चर देणारी मुलगी किंवा मुलगा होईल, असं येतोच नाही. आणि तसं येत नाही, त्याच्यामुळे तसं आपल्या जीवनात होत नाही. किती सोपं आहे ना सगळं, हे काही कठीण सांगतोय. म्हणून परीक्षा द्यायची आहे तर भीती नाही, तर आत्मविश्वास पाहिजे. आणि टेन्शन नाही तर उत्साह पाहिजे. क्या बात आहे. आपले तर ओळखले जातो आपण परीक्षा जवळ आली अशी. इतकं टेन्शन आलंय ना की मला ना सर, मी तर अगोदर केलेलं सुद्धा आठवत नाही सर मला, आता काय झालं काय माहिती. आताचं तर होतच नाही सर पण, आणि ते मी त्याच्यामुळे तर मला फारच टेन्शन आलं सर. हे नापास होण्याचे गॅरंटीड लक्षण आहेत. आय एम व्हेरी सिरियस. ह एकदम मी एकही शब्द असं उगाच नाही बोलत. म्हणून मस्त संधी घ्या परीक्षेला, आनंद घ्या, उत्साह ठेवा. तुम्हाला ही पहिली मानसिकता काय पाहिजे ते बोलतो आहे. आपले टिपिकल 2 प्रश्न आहे परीक्षेच्या बाबतीत. इतक्या जवळ आली आणि काही लोकांना काय वाटतं, अजून एखादा महिना मिळाला असं सर फार बरं झालं असतं. अरे 14 वर्ष 15 वर्ष अभ्यास करतोय तू, बोंबलायला काही उपयोग झाला नाही.
आणि एक महिन्याने काय दिवे लागणार आहेत. ग्रॅज्युएशन पर्यंतचा सगळ्या सिलेबसवर येणं हे. तुम्हाला चौथी पाचवीचे पण प्रश्न येतात माहिती आहे ना. हां, तर 15 वर्षात दिवा लागला नाही, एक महिन्याने काय डोंबल्याचा फरक पडणार आहे. तो नका विचार करू किती दिवस पाहिजे होते. बाकीचे काय विचार करतात, माझा सर फार टाईमपासून गेला मागच्या 4-5 महिन्यात. जर तो टाईमपास झाला नसताना सर शुअर होतो मी एकदम. अरे बावडटा, जे घडलंय पास्ट त्याच्याबद्दल एक मिनिट पण विचार करू नको, कारण ते युसलेस आहे, त्याचा काहीच उपयोग होत नाही. झिरो, क्योंकि वो हो गया है, काही नाही त्याच्यावर, ना प्लस ना मायनस. आता प्लस एकच होऊ शकतं, त्याच्यातून धडा घेणं बस. आणि एकदा धडा घेतला की काम करायचं, पुन्हा पुन्हा त्याच्यावर बोलून उपयोग आहे का नाही. म्हणून पास्टचा पण विचार करायचा नाही आणि फ्युचरचा पण विचार करायचा नाही, कारण तो तिसरा प्रश्न तोच असतो जो तू म्हटली, माझं कसं होईल. असं समजा की तुम्ही असं ठरवलंय की तुम्हाला 22 किलोमीटर पळायचं आहे, हाफ मॅरेथॉन, 21-22 ते असेल किती ठरवलं का. अच्छा लिहायचं. ओके, किती 22. तिने ठरवलं, ठीक आहे, तिने प्रॅक्टिस केली, ठीक आहे, आणि आता ती मॅरेथॉनला धावायला तयार होणार, ठीक आहे. आता ती जरा असा विचार करेल की आता माझं कसं होईल. विचार काय करते, मी 22 किलोमीटर पळू शकेल की नाही, किंवा मी किती किलोमीटर पळू शकेल, असं जर आपल्याला म्हणतात. आपल्या परीक्षेत काय विचार करतो, मला मार्क मिळू शकतील की नाही. म्हणजेच ही विचार हिचा काय असेल, मी 22 किलोमीटर पळू शकेल की नाही. तर आता मी उलट प्रश्न विचारतो, ती किती किलोमीटर पळू शकेल. नाही, किती तू सांग उत्तर, बरोबर सांगते तू. हां उभं रा, तूच ना गुलाबी टी शर्ट. हां हां, म्हणजे काय, एकदम सोपं उत्तर आहे, कॉमन सेन्सपेक्षाही छोटं उत्तर. काय ती किती पळू शकेल, ती जेवढी पळेल तेवढी पळू शकेल. एकदम म्हणजे बिंडोक म्हटलं, बिंडोक माणसाला विचारलं तू किती किलोमीटर पळू शकशील, तर तो सांगेल मी जेवढं पळेल तेवढा किलोमीटर मी पळू शकेल. बरोबर आहे ना. म्हणजे तुम्हाला किती मार्क मिळतील. बर, ती किती पळू शकेल याचा बॅकग्राऊंड वर पण ठरेल काय, की तिने सराव किती केलेला आहे. बरोबर आहे, कसा केला आहे, सारखी पळतच सुटली रोज, तर काही मेथड फॉलो केलीये, काही गायडन्स घेतलंय, काही टेक्निक वापरलंय, याच्यावरून ठरणार. आणि प्रत्यक्ष काय होणार, ती जर 20 किलोमीटर पळू शकली तर ती किती किलोमीटर पळेल, 20 किलोमीटर पळेल. मला असं म्हणायचं आहे की तुमचं काय होईल हे एकाच गोष्टीवर अवलंबून आहे, तुम्ही काय कराल. आणि तुमचं किती यश मिळेल हे कशावर अवलंबून आहे, तुम्ही किती कराल. म्हणजे सगळं कशावर डिपेंड आहे, नाही आपल्यावर नाही, करण्यावर. तुम्ही जितकं कराल तितकं मिळेल. म्हणजे काय महत्त्वाचं आहे सगळ्यात, मोठ्याने बोला. मग फक्त करा ते, बाकीचे डोक्यात विचार भंगार कशाला ठेवताय. माझं कसं होणार, होणार की नाही होणार, आणि परीक्षा जर तिखट आली, सॉरी तिखट नाही कठीण आली, तर
तुम्ही असे कितीही विचार केला, समजा हिने इथे उभं राहून किती पण विचार केला कसं होणार सगळं, तर त्याच्याने काहीच होणार नाही आहे, ती तिथले तिथेच आहे. तिथं तिला पाऊल उचलावं लागेल तर ती पुढे जाईल. आणि हे सगळं तिने बॅकग्राऊंडला काय केलं आहे त्याचंच प्रतिबिंब पुढे उमटणार. आणि तुम्ही आता इथे, तुमची परीक्षा इथे आहे, तुम्ही इथे उभे आहात आता. तर जर तुमचं जे काही भलं व्हायचं असेल ते फक्त एकाच गोष्टीवर अवलंबून आहे, कुठल्या, तुम्ही इथे काय करताय. एकच, बाकी काहीच उपयोगाचं नाही आहे. एकच वेळा विचार करायचा. आज मी मागेही सांगितलं, मी ही परीक्षा देणार, मी ही परीक्षा पास होणार, त्यासाठी मी माझे सर्वोत्तम प्रयत्न करणार, मी नक्की त्यातून यशस्वी होणार, जर मला अडचण आली तर त्याच्यातून मी शिकणार, पुन्हा प्रयत्न करणार, मात्र हे मी नक्की करून दाखवणार. हा एकच विचार एकचदा करून घ्यायचा. आणि विसरणार असाल तर रोज सकाळी हे पाचच वाक्य म्हणायचे. आणि त्याच्यानंतर खबरदार जर काही विचार केला तर, कारण याच्यानंतर तुम्ही काहीही कराल तर ते तुमच्या यशाच्या मार्गातला अडथळा असेल. एकदा विचार केला की नंतरचं एकच काम आहे, काय, ॲक्शन, काम करायचं फक्त रोज त्या दिशेने. 15 मिनटं बोंब मारण्यापेक्षा मित्रमैत्रिणींमध्ये बसून 15 मिनटात तुम्ही 30 प्रश्न सोडवलेत तर त्याचा उपयोग होण्याची दाट शक्यता आहे. जागा कमी आहे आमच्या कॅटेगरीला तर फारच कमी आहे, एवढ्याच जागा आहे आणि त्यात मी उशिरा सुरुवात केली, मला ना असं मनात अधूनमधून येतच असतं की माझं कस, आणि माझ्या घरी इतका, आणि मला ना सर याच वर्षी करायचं. इथे कोणता वेडा असा आला आहे पंचवार्षिकच्या तयारीने, काय फालतू बडबड कर, मला ना लवकरात लवकरच कर. कोणता काही बाकीचे वेडे आहे का की निवांत आले 5-10 वर्ष चालू देऊ आपण. अरे सगळ्यांनाच लवकर करायचं आहे. तुम्ही काही वेगळं सॉफ्टवेअर घेऊन जन्माला आले का? ते भंगार विचार करणं आता बंद करून टाका. हेच आपला वेळ घेतात आणि याचा परिणाम बेटा तुमच्या परफॉर्मन्सवर होतो दीदी दादा. एकदाच विचार करून घ्या, 10 आवळी लिहून घ्या. मी आज जे बोललो ना लिहून घ्या रोज सगळे, तेच नाही मी आता नाही लिहून देते, घरी जाऊन लिहा. लगेच तलवारी काढल्या बाहेर. मी माणूस आहे, ठीक आहे, माणसाला जो जे ठरवतो तो ते करू शकतो अशी शक्ती जन्मापासून मिळालेली आहे. माझी हे करण्याची इच्छा आहे, मनापासून तीव्र इच्छा आहे, आणि मला माहिती आहे मी माणूस असल्यामुळे मी हे करू शकतो, शकते, बरोबर. आणि माझा पक्का विश्वास आहे की मी हे करू शकणार आहे, मी यशस्वी होणार आहे, त्याच्यासाठी जे जे करावं लागेल ते माझे सर्वोत्तम प्रयत्न मी करणार आहे, करतो आहे, बरोबर. जर या मार्गात काही अडचणी आल्या तर मी त्याचा स्वीकार करीन, त्याच्यातून शिकेल आणि माझा प्रवास मी सुरू ठेवणार आहे. मी माझे सर्वोत्तम प्रयत्न देऊ शकतो, याच्या व्यतिरिक्त मी काही करू शकत नाही, बरोबर. आणि आता याच्यावर माझा सगळ्यांवर विश्वास असल्यामुळे आता मी फक्त काम करणार आहे आणि मी त्या दृष्टीने काम करायला सुरुवात करते आहे. हे सकाळचं पुराण संपलं की दिवसभर फक्त काम करायचं. परीक्षा कशी आहे आणि सिलेबस काय आहे आणि माझं कसं होईल, मागच्या 4 लोक, बाकीचे लोक तर 3 वर्षापासून येते दिसताय, त्यांचं तर काहीच झालं नाही, माझं कुठून 1 वर्षात होईल, आणि मग 3 वर्ष मला थांबावं लागलं तर मग माझ्या घरचे. फालतूपणा आहे हा सगळा, काय फालतूपणा. नंतरचं काम एकच ठेवायचं, काय, वाचा, अभ्यास करा, ऐका, चर्चा करा, दॅट्स इट. मी इतकं पोटतिळकीने जे सांगतोय ना, तुम्ही जर हे तुम्ही अंमलात आणलं बेटा, मी तुम्हाला सांगतो मिरॅक्युलस रिझल्ट, चमत्कार. तुम्ही म्हणाल क्या बात आहे सर, आणि हे सत्य आहे. मी काही मी नाही सांगत, आय एम जस्ट पोस्टमन. हे जगाचं सत्य आहे. म्हणून परीक्षेत काय होणार त्याचा विचार करायचा नाही, मागे काय झालंय त्याचा विचार करायचा नाही,
आत्ता मी काय केलं पाहिजे या सेकंदाला तेवढंच करायचं, बास तेवढंच करायचं. याला म्हणतात वर्तमानात जगा. कशात जगा? वर्तमान जगा. आपोआप भविष्य छान होईल. ठीक. परीक्षेचा आत्ता अभ्यास करताना 2-3 महिने राहिले तुमच्याकडे काहीतरी, ठीक आहे. दर आठवड्याला मी तर म्हणतो रोज 5-10 मिनटं ना आढावा घेण्यासाठी द्या. आढावा समजतं काय असतं? काय झालं, किती झालं आहे, कसं झालं, काय अडचणी आल्या, काय मार्ग काढता येईल, किती छान झालं आहे, किती कमी अडचणी आल्या, ह्या सगळ्यांचा आढावा घ्यायचा रोज. गडबड तर नाही केली, टाईमपास तर नाही केला, बरं केला आज, कशामुळे केला, मग तो कसा टाळता येईल, उद्यापासून काय शिकता येईल याच्यातून, एक चूक पुन्हा करायची नाही याला म्हणतात शहाणपण. आणि एक चूक पुन्हा पुन्हा करणे याला म्हणतात बावळटपणा. पुन्हा बावळट व्हायचं का शहाण व्हायचं हे कोणावर आहे? तुम्ही जर एकदा चूक केली ना माफ. आणि गंभीर चूक माफ नाही आहे, गंभीर चूक केली घरी. एक चूक केली ठीक आहे माफ, शिका, ती चूक पुन्हा नका करू. असा आढावा घ्या रोज. व्यवस्थित चाललंय ना, काही अडचण तर येत नाही. अडचणी येत आहे तुम्हाला जमत नाही सॉल्व करा, उद्या सकाळी पहिल्यांदा ते माणसं पकडायचे की जे अडचणी सॉल्व करू शकतील. अस्वस्थ राहायचं जोपर्यंत ते सॉल्व होत नाही. नकारात्मक नाही राहायचं. किती प्रयत्न केले जर 3 दिवस प्रयत्न करते अजून पण होत नाही ते सॉल्व. तुम्ही ताण घेतला, तुम्ही हे म्हणा 3 दिवस प्रयत्न करते अजून कोणत्या मार्गाने कोणाबरोबर हे काम करू मी की ज्याच्याने सॉल्व होईल, असा विचार करायचा. म्हणून आढावा घ्यायचा. परीक्षाभिमुख अभ्यास असला पाहिजे. स्पर्धा परीक्षांना तो नियम लागू पडणारच. आपली परीक्षा ऑब्जेक्टिव्ह असली तर आपला अभ्यासाचा खूपसा भाग हा ऑब्जेक्टिव्ह पाहिजे. प्रश्न नीट सोडवून द मोस्ट इम्पॉर्टंट. आता तुमचे सराव पेपर पण होतील. सराव परीक्षेमध्ये सर्वात महत्त्वाचं आहे त्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण. आणि ते तुम्हाला रिटर्न विश्लेषण पण मिळेल आपल्याकडून. आणि बाकीचं तुम्ही गटामध्ये चर्चा करायची नाहीतर वर्गामध्ये शिक्षकांना विचारायचं. पण असा एकही प्रश्न चर्चेशिवाय सोडायचा नाही की तो तुमचा चुकला आणि त्याच्यावर तुम्ही वर्कआउट नाही केलं. हे जर तुम्ही केलं नाही तर समजायचं तुमच्या पेपर सोडवण्याचा उपयोग झालेला नाही. ठीक. पेपर सोडवताना टेस्ट देतो ना आपण, सगळ्यात मोठी चूक आपण एक करतो, आपण ह्या टेस्ट सिरीजला असं जनरल समजतो. हा चला देऊन येऊ जाऊन येऊ ना. तुम्ही परीक्षेसारखं गांभीर्याने त्या परीक्षेला घ्या, कारण त्याचाच सराव करतोय आपण. तुम्ही जर हे लाईटली घेतलं तर तुमचा सराव कशाचा होईल? हा कशाचा होईल? परीक्षा लाईटली घेण्याचा होईल. हे जेवढे महान आत्मे त्यांनी त्यांचे हे ब्लॉक काढा. मी सांगतो ते करा, शहाणपणा करायचा नाही जास्त. हे पेपर तुम्हाला किती मार्क्स पडत आहेत हे बघण्यासाठी आहे असा गैरसमज आहे तुम्हाला. तितकं मस्त मान डोलत तुमचे किती दिवे लागतायत हे बघण्यासाठी ही परीक्षा नाही. प्रश्नांचा आणि प्रश्नपत्रिका सलग सोडवण्याचा सराव होण्यासाठी टेस्ट सिरीज आहे. काय समजले? त्याच्यामुळे चुकून पण पेपर चुकवायचा नाही आणि चिवल्या बावल्या करून पेपर द्यायचा नाही. व्यवस्थित सिन्सिअरली नीट त्याच पद्धतीने. काही महाभाग असं सांगतात मला जरा जमणार नाही आहे पेपरला, प्रश्नपत्रिका मी घरी घेऊन जाऊन सॉल्व करेल. उच्चे तंगडे करून घरी प्रश्न सोडवण्यात अर्थ नसतो, तो सराव नाही होत. समज आपण घरी असे बितड्याला टेकून इकडे तिकडे करून त्याच्याने परीक्षेत उपयोग होणार नाही. परीक्षेच्या वातावरणात ठीक आहे आजूबाजूला सगळे असताना मन मेंदू एका ठिकाणी ठेवून सलग 1 तास जे काही तुमच्या परीक्षेचा वेळ ते बसून आपण कसं परफॉर्म करतो
याचा सराव झाला पाहिजे. तो फक्त कंटेंटचा सराव नाही आहे बेटा, तर तुमच्या बॉडीला एक तास तसं बसण्याची पण सवय पाहिजे. बॉडीची सवय, पाठीच्या कण्याला सवय, आणि मेंदूला विशिष्ट प्रकारचे प्रश्न सलग एक तास वाचून, डोकं चालवून, उत्तर निवडून तसंच गोल भरण्याची सवय पाहिजे. गोल करणं पण सवयीचा भाग आहे. तुम्ही जायचं असं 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 बावळटसारखे करत गेले ना, हे येतं हे येतं येऊ नये, तिकडं गोल झालं पाहिजे. आणि जिथे डोक्याने कल दिला आहे, जो नंबर ठरवला आहे, तिथेच गोल झालं पाहिजे. त्याला पण काय लागते? सवय लागते. आणि म्हणून पेपर बुडवायचा नाही, आणि इतक्या गोष्टींचा विचार करायचा बेटा पेपर देताना. ते फक्त उत्तर आलं पाहिजे एवढं नाही आहे. बऱ्याच लोकांना ना नीट बसण्याची सवय नाही राहत, मग ते ती परीक्षेलाही त्यांची पाठ दुखून येते. मध्ये तर शरीर आणि मन, मन म्हणजे बुद्धीचा एक कोपरा तुमचा, असा कॉन्सन्ट्रेट होऊन की ही प्रश्नपत्रिका आपण प्रश्न वाचतोय, पर्याय बघतोय, म्हणजे मेंदूला आणि डोळ्यांना पण तो सराव होतो. हा मुद्दा लक्षात येतो आहे. सो पेपर बुडवायचा नाही, चिवल्या बावल्या करायच्या नाही, सिन्सिअरली पेपर द्यायचे, सराव परीक्षा. आता जर सराव परीक्षा दिली, 100 मार्काचा पेपर असतो ना, आणि 100 पैकी तुला 20 मार्क मिळाले तर कसं वाटेल? ह्यात काय विचार करायचा आहे? नाही चांगलं वाटणार ना, वाईट वाटेल ना. इथेच आपण चुकतो. आपल्याला कमी मार्क मिळाले की म्हणायचं यस. आनंद कशाचा मानायचा? की आपल्याला 80 प्रश्न जे आपण चूक करत होतो ते आता आपल्याला समजलंय की आपण इथे चुकत होतो, म्हणजे त्याचं उत्तर चुकीचं हे आहे जे आपण दिलं. आणि त्याबरोबर काय समजलं? बरोबर उत्तर कोणतं होतं ते समजलं. म्हणजे या 80 प्रश्नांमध्ये जर 10 प्रश्न परीक्षेत आले तर तुम्ही चुकाल का? म्हणजे मग 80 प्रश्न इथे चुकून तुमचा फायदा झाला का तोटा? मग आनंद व्हायला पाहिजे का दुःख? मग मी तेच सांगतोय. पण मग आता 20 मिळाले, मग आपण विचार करतो कॉलेजला असताना तर मी डिस्टिंक्शनमध्ये होतो आणि इथे काय दिवे लागतात आपले. तर पहिली गोष्ट बेटा, ही परीक्षा कम्पेअर करण्यासाठी नाही आहे. आणि तुमच्या कॉलेजशी कम्पेअर करण्याचा तर काहीच संबंध येत नाही. ही परीक्षा काय आहे? सराव परीक्षा आहे. सराव कोणाचा? तुमचा. कशाचा? प्रश्नांचा. कशासाठी? कोणत्या परीक्षेसाठी? हा, फायनल परीक्षेसाठी, जी 3 महिन्यांनी आहे. आत्ता तुम्हाला जे मार्क मिळत आहे त्याचा काही संबंध आहे का तुमच्या रिझल्टशी? नाही. मग ही परीक्षेचा उद्देश काय? आपल्या कॉलेजच्या परीक्षेशी कम्पेअर करणे, असा उद्देश आहे का? मग ते करायची गरज आहे का? करायचंच नाही. लक्षात येतं का बेटा? कम्पेअर करत परीक्षेचा उद्देश काय आहे? दसऱ्याचा उद्देश काय आहे? दिवाळीशी कम्पेअर करणे, असं आहे का? दसऱ्याचा उद्देश काय? दसऱ्याचा उतरा, दसऱ्याचा उद्देश दसरा आहे, त्यात दिवाळीशी संबंध नाही. तर तुम्ही ही परीक्षा सरावासाठी देताय, मार्क्स मिळवण्यासाठी नाही. काहींना मिळतील मार्क्स, ते वाईट आहेत का? नाही, त्यांना मिळत आहे. आपल्याला 20 मिळतात, ठीक आहे. मला याच्यातून पहिली गोष्ट हे समजली की माझा अभ्यास कमी आहे. दुसरी गोष्ट हे समजली जी फार आनंदाची आहे, 80 प्रश्न माझ्या डोक्यात फिट बसले आता, ते मी चुकणार नाही. म्हणजे या परीक्षेतून मी किती प्रश्न शिकलो? आंड्रे काठी आंड्रे किती? 100. आणि ज्याला 70 मार्क आहे 100 पैकी, तो किती शिकला? 100. म्हणजे तुम्ही दोघ सारखे. ही स्पर्धा परीक्षा आहे, त्याच्यामुळे काहींचा अभ्यास पुढे असणार, काहींचा मधात असणार, काहींचा मागे असणार.
समजतंय? हे नॅचरल आहे, त्याच्याशी कम्पेअर करायची नाही. आपण दिवसेंदिवस आणि क्षण आपण पुढे जातोय की नाही तेवढंच बघायचं फक्त. हिला किती चांगले मार्क्स येत आहेत, तिचा ना आधीपासूनच अभ्यास आहे, मी ना उशिरा सुरू केलं, मला ना फालतूपणा आहे सगळं, हे टाईमपासचे कार्यक्रम आहे सगळे. तिने जर 2 वर्षापूर्वी सुरू केलं असेल, वर्षापूर्वी केलं असेल, काही असेल तिचं, तिचा आधीपासूनच अभ्यास पक्का असेल बेस, तर ती पुढे जाईल की नाही? अरे कॉमन सेन्स आहे, मग बोमलता कशाला त्याच्यासाठी? तुम्ही कुठून सुरू केलं आहे? इथून. मग तुम्ही तिथून सुरू केलं, तुम्ही तुमचं तिथून पुढे चला, बाकीचे काय करताय, तुम्हाला काय घ्यायचं आहे? सो नो कम्पॅरिझन. समज आपण एवढंच बघायचं की आपली प्रगती होते का, आणि ती जास्तीत जास्त करा इतरांच्या तुलनेत नाही, कारण इतर वेगळे आहेत, तुम्ही वेगळे त्यांची मनस्थिती, त्यांची परिस्थिती वेगळी आहे, आपली वेगळी आहे. आपल्यात किती सकारात्मक बदल होतो आहे, आपण किती पुढे जातो आहे हे बघा, म्हणजे तुम्हाला बेटा टेन्शन येणार नाही. म्हणून कमी मार्क मिळाले तर निराश व्हायचं नाही, अगदी यस करण्याची पण गरज नाही आहे, पण निराश तर मुळीच होऊ नका. का? त्याचा काय हे बा, प्रत्येक गोष्टीला एक प्रश्न विचारायचा, याचा उपयोग आहे का? माझं जे अल्टिमेट ध्येय आहे, माझं जे स्वप्न आहे, त्याच्यासाठी टेन्शन घेऊन उपयोग आहे का? मी जर तुम्हाला इथे टेन्शन द्यायला लागलो, आता काय मार्क मिळाले हे बोगस आहे, तुम्ही काहीच उपयोग आहे, तुम्ही सोडून द्या, आत्ता सोडा, काय अक्कल आहे तुम्हाला, कशा करता आले या क्षेत्रामध्ये, जा घरी, मायबापांना ताण, काहीच उपयोग नाही. हे तुम्ही काय म्हणाल, अरे बापरे काय भंगार आहे, तुम्ही तात्काळ इथून उठून चालले जाल माहिती आहे का? कारण तुमच्या स्वप्नांच्या मार्गावर याचा उपयोग आहे का काही माझ्या बोलण्याचा? नाही. समजतंय ना? म्हणून कोणत्याही गोष्टीला काय प्रश्न विचार, याचा उपयोग आहे का? आणि ज्याचा उपयोग नाही ते करायला पाहिजे का नाही? मग हे असं स्वतःशी बोलायचं. उलट आणि समजा त्या मार्गावर ज्याचा त्रास आहे तो तुम्ही घ्याल. समजा एखादी मैत्रीण आहे तुमची, रोज भेटली की 10 मिनिटं ती रडत असेल तुमच्याजवळ, गणित विज्ञान आणि कसं काय होईल स्पर्धा परीक्षा क्षेत्र, तर मला असं वाटतं ना, तुला कसं वाटतं, मला तर सगळं रडूच येतं. तुम्ही 2 दिवस ऐकाल, तिसऱ्यांदा तुम्ही काय म्हणाल? म्हणाल काही नाही, ती येताना दिली की तुम्ही गायब. का? कारण तिचा उपयोग आहे का? आणि जी गोष्ट उपयोगाची नाही ती करायची, याला कॉमन सेन्स म्हणतात. तसं मार्क कमी मिळाल्याचं टेन्शन घेण्याचा उपयोग होत नाही. उपयोग कशाचा होतो? जे जे चुकलंय ते शिकणं, आणि आपण जिथे कमी पडतोय त्याच्यात दुसऱ्या दिवसापासून बदल करणं, याचा उपयोग होईल का? यस नो? मग ते करायचं. फक्त चिंता करून उपयोग होत नाही. त्याच्यामुळे परीक्षेचं मूल्यमापन, सराव परीक्षेचं या पद्धतीने करायचं बेटा. लक्षात राहील मी काय शिकते, मी कुठे कमी पडते, आणि त्याच्यात मला काय आता बदल करायचा आहे, हा फीडबॅक मिळणं म्हणजे सराव परीक्षेचा सगळ्यात महत्त्वाचा उद्देश. एखाद्या परीक्षेत तुम्हाला छान मार्क येतील, दुसऱ्या परीक्षेत एकदम डाऊन, मग आपल्याला काय वाटतं, अर अचानक असं काय झालं, मला तर खूप टेन्शन येऊन गेलं सर. अरे महाभागांनो, हे प्रचंड मोठं सिलॅबस आहे, सागर आहे. आता पहिल्यांदा चांगले तुम्हाला आले याचा अर्थ असाही होऊ शकतो की तुम्हाला जे येत होतं त्याच्यावर प्रश्न आले, आणि दुसऱ्यांदा येताना असे आले की तुमचा तो अभ्यास झालेला नव्हता. मग फीडबॅक असा घ्या ना की होईल ना तो, पुढच्या आठवड्यात करणार आहे मी तो अभ्यास, राहिला आहे तो, म्हणून नाही आले मला मार. आपण तसं निघेत, आपल्या मनात वेगळीच भीती येते, मेन परीक्षेला असं झालं तर गेलो. लक्षात ठेवा, तुम्ही भविष्यात गेले की तुम्ही संपले. तुम्हाला विचारून परीक्षा येणार आहे, पेपर तसा निघणार आहे, मग तुम्ही फालतू विचार कशाला करता त्याचा? कायम स्वतःला जागेवर आणायचं. आपलं कर्तव्य काय? आत्ता काम करणं, बस. आपलं दुसरं काही काम नाही. स्वतःला जागेवर आणत राहायचं, विश्लेषण सिरियसली करायचं,
विश्लेषणाचा पण उद्देश हाच की शिकणं, त्याच्यातून समजून घेणं. लक्षात ठेवा, जेव्हा चुकतं आणि तुम्ही समजून घेतात ते जास्त वेळ लक्षात राहतं काही काही मुद्द्यांच्या बाबतीत. म्हणजे तुम्हाला तेही आठवतं की अरे माझं चुकलं होतं आणि मला बरोबर उत्तर माहिती पडलं होतं. म्हणून विश्लेषण घरी जाऊन आपल्या ग्रुपमध्ये व्यवस्थित करा. लक्षात राहील, टेस्टच्या रिझल्टचा टेन्शन पण घ्यायचा नाही. आणि काही लोक हवेत उडतात, समजा भारी मार्क मिळाले 55-60 असे काही मार्क मिळते एकदम हवेत, मग त्याला तर वाटतं आपण झालो आता आत्ताच अधिकारी येऊन गेलो, मग त्याची बॉडी लँग्वेज बदलून जाते. तुला काही अडचण असेल तर सांग. अरे बावळट, ही सराव परीक्षा आहे. समजतं ना? तर चांगल्या मार्कांनी हुरळून जायचं नाही आणि कमी मार्क मिळाले तर खचून जायचं नाही, कारण ही सराव परीक्षा आहे. आणि हेच प्रश्न पुढच्या परीक्षेत येणार. ही सराव आहे परीक्षेचा, वातावरणाचा, शरीरासाठीचा, मेंदूसाठीचा, कंटेंटसाठीचा नाही. कारण आपल्या तुम्ही 100 पेपर दिला ना, त्या 100 पेपरमधले 10-20-25 प्रश्न येण्याची शक्यता आहे. म्हणून फार चांगल्याने मातून जायचं नाही आणि फार खराबने खचून जायचं नाही. अपना टाइम हां हेही दिवस हेही दिवस निघून जातील. लक्षात ठेवायचं, गडबड करायची नाही, शांत राहायचं. ओके बर, समजलं? विश्लेषण करायचं, विचार करायचा त्याच्यावर आणि पुढे जात राहायचं. हे झालं मी तुम्हाला सराव परीक्षा कशा द्यायच्या. तेच पेन घ्या ज्याच्याने तुम्ही गिरवणार आहे, तसेच घ्या, 2 घ्या, 10-12 नका घेऊ, आपलं कौतुक फार असतं. ठीक आहे, 2 पेन ठेवायचे, बऱ्यापैकी गिरवून ठेवायचे घरी. घरचाही सराव करताना हे लक्षात ठेवा, त्यांच्याकडून ते घ्या, घरचे प्रश्न पण तसे सॉल्व करायचे. तुमच्या मास्तरांना आणि 1-2 मेंटॉर जे कोणी तुमचे असतात, भंडवून सोडायचं तुमच्या प्रश्नांसाठी, त्यांना सोडायचं नाही. पुन्हा ते तुमच्यावर अवलंबून आहे तुम्ही त्यांच्याकडून किती घेऊ शकतात. नम्रतेने, सर मी प्रश्न कशातून सोडू, अजून कोणता सोर्स आहे, तो किती खात्रीशीर आहे, किती व्यवस्थित आहे. पुन्हा ते काय म्हणतात त्याला, तुम्हाला माहिती आहे ते आलूबोंडे करतात तेव्हा जेव्हा तेल तापवतात ना, तर त्याच्यात डायरेक्ट आलूबोंडे नाही सोडत, हां पहिल्यांदा एक छोटासा असा गोल हे सोडून बघतात पिठाचा, मग त्याच्यावरून समजतं तेल किती तापलं आहे. गावाकडे लय डेंजर, गावाकडे असं काही सोडत नाही. कोणी कोणी हा अनुभव घेतलाय, बघितलंय असं हातवर करा बरं, हॅट आणि तरी ते वडे खाल्ले. तुम्हाला कोणीही काही सांगितलं की हे वापरा, हे पुस्तक बघा, अलाना करा, फलाना करा, बरोबर, तुमचं पण डोकं चालवायचं, ते बघायचं कसं आहे. तुम्हाला शंका वाटली पुन्हा त्या माणसाला विचारायचं, सर याच्यात तर मला असं वाटतंय, याच्याबरोबर तर हे दुसरं पुस्तक चांगलं वाटतंय, तुमचं काय मत आहे. बोलायचं बिंदास नम्रतेने. त्याच्यात अडचण वाटली आपल्या याच्यात तर ती व्यक्ती पुन्हा समजून सांगते की नाही बेटा हे तसं नाही आहे, असं आहे. ह्या दरम्यान तुमच्या शिक्षकांशी उत्तम संपर्क ठेवा नम्रतेने. तुम्हाला चुकून कुठे पण अडचण आली तर डायरेक्ट मला SMS पाठवा. मी बिझी काही नसतो, मी तुमच्यासाठी आहे, फक्त मला थोडासा वेळ लागतो, बस एवढंच आहे. कारण आपल्या काही आगगाड्या सुटत नाही आहे. ठीक आहे, थोडक्यात बेटा आयुष्यात आपल्याला कन्सिस्टन्सी ठेवून आपले आपले कामं करून घ्यायची असतात. लक्षात येतं आहे? सो बी अलर्ट. या 2-3 महिन्यात स्वतःकडून अवास्तव अपेक्षा ठेवू नका, कारण त्याचं नाहीतर तुम्हाला ओझं होईल, ताण होईल, आणि ओरिजिनल जेवढा देऊ शकतात तेवढाही परफॉर्मन्स देऊ शकणार नाही. सो डू नॉट कम्पेअर आणि डू नॉट ओव्हर एस्टिमेट युअर सेल्फ. नॅचरल वे समजतो ना, नॅचरल वे. अचानक भयानक काय होत नाही कोणाच्या आयुष्यात. बाहेरचं खाणं बंद करून टाका, माझं ऐका. वडे ते काय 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 जे काय चायनीज जॅपनीज जे काही असतं तुमच्या डब्बेवाल्याशी पण बोला,
तुम्हाला काही अडीअडचण असतील शेअर करा, पण आहार नीट ठेवा. बाहेरचं तळण वगैरे या दिवसात खाऊ नका. खोकलाल, कफ कराल, मग व्हायरल होईल, मग आजारी पडाल, 2-4 हजार जातील आणि पुन्हा 2 आठवडे जातील, मग डायरेक्ट पुढचा अटेम्प्ट. समजतं? बाहेरचं खायचंच असेल तर फळ खा किंवा साधे शेव मुरमुरे खा. फार महत्त्वाचं सांगतोय. बसाबसा चहा ढोसलू नका. तर मुळात चहाची सवयच चुकीची आहे. मुळात ते जे कॉम्बिनेशन आहे चहाचं, ते सगळ्यात डेडली कॉम्बिनेशन आहे, असं जगात कुठेच नाही आहे. दूध, चहा, साखर उकळून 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 असं पीत नाही. चहा हा पाण्यात पत्ती टाकून उकळून पिण्याचं पेय होतं. ते आपल्या लोकांनी त्यांच्या पद्धतीने मजबूत घोटून बासुंदी चहा, त्याच्यानंतर तंदुरी चहा, ते येडे झाले तुम्ही. समजते? करू नका. हां, तब्येतीची अंडरलाईन काय? तब्येतीची काळजी घ्या. तुमचे शरीर आणि तुमचं मन असं फ्रेश पाहिजे अभ्यासाच्या वेळेस. ठीक आहे? वेळेची काळजी घ्या. ज्या त्या गोष्टीला जिती वेळ द्या. गावाकडे जाऊ नका. लग्नांचा सीझन आहे, लग्नात कोणाच्या जाऊ नका. तुम्ही गेले नाही तर ते लग्न करणार नाही असं कधीच होत नाही. जग नाही आलं तरी ते लग्न करणारच. तुम्ही जर लोकांचे लग्न कार्यक्रम फिरत राहिला तर तुमचे लग्न होणार नाही. तुम्हाला सांगतो अजून, मी फॉलो करतो हा मुद्दा. तुम्ही जेव्हा तुमच्या ध्येयाने पछाडलेला असतात, तुमचा कोणालाच राग येत नाही, आणि ज्याला येतो त्याचाही राग तुम्ही पास झाल्यानंतर ठिकाणावर येऊन जातो. घरच्यांनाही तुम्हाला घरून कोणी टेन्शन देत असेल ना, त्यांना फोनच उचलू नका. तुमचे भाऊ, वहिनी, आई, बाप, कोण पण असो, अरका अरे तुझं कसं काय होणार, मला तर लय चिंता, यांचे फोनच उचलू नका. त्यांना म्हणा इकडे रेंज नाही आहे, हॅलो हॅलो ऐकू येत नाही आहे. नाही तर माझं नाव सांगा, मास्तरने फोन बंद करायला सांगितला म्हणा. लय डेंजर माणूस आहे म्हणा, बेकार म्हणा फोन बंद. बाकीच्या गोष्टी मी तुम्हाला आधी सांगितल्या आहे, रिपीट करत नाही, फक्त एक एक ओळीत सांगतो. मित्राकुत्रांच्या नादी लागू नका. काही काही तुम्ही ज्यांच्याशी 10-20 मिनटं बकबक करत राहतात ना, त्याच्यातून काही उपयोग आहे का? तर बोलायचं. उपयोग नसेल बोलायचं नाही. साधा गणित आहे, जेवढं होईल तेवढं करायला जोरात तयारी सुरू करा. आपलं काय होतं, एखाद महिन्या अगोदर जर काही झालं, म्हणजे 4 दिवस तुमचे गेले, तर नंतरचे 4 दिवस आपण हा विचार करतो की ते 4 दिवस कसे काय गेले, आणि ते 4 दिवस गेल्याने पुढे किती प्रॉब्लेम येणार आहे आयुष्यात, हे पुन्हा 4 दिवस होतं. किती झाले? 4 आणि 4. आता किती बावळटपणा आहे ना. तुमचे 4 दिवस गेले ना, 4 ओळी लिहा की हा मूर्खपणा कशामुळे झाला, याच्यातून मी काय शिकले, आणि बस सुरू पुढे काय. आत्ता जेवढं असेल त्याच्या सह लढणार. समजतं? लढाईमध्ये, आता लढाईंचे पिक्चर पण आले आहेत, लढाईमध्ये जर तुम्ही सैन्य घेऊन चाललेत आणि तुमचे पहिल्या फळीचे 1000 सैनिक समजा मारले गेले, मागे आहे अजून 30-40 हजार, तर ते 1000 मारले गेल्यावर तुम्ही म्हणा, बापरे गेलं तर असं चालेल? अरे शेवटचे 50 जरी उरले ना, तर तोच जिंकतो जो त्वेषाने त्या 50 घेऊन अशा त्वेषात जायचं की समोरच्या 50,000 वाटले पाहिजे की यांच्या मागे काय 1,00,000 लोक आहेत. समजत आहे? याला म्हणतात युद्ध, याला म्हणतात स्पर्धा, याला म्हणतात लढाई. असे मधूनच हारणारे लेचे पेचे लोकांचे कामच नाही आहे. ते लक्ष देत आहे. तुमचे काही वेळ जातो, काही दिवस संपतात, आजारपण काही असो, किंवा परीक्षा देत असताना पहिले 15 प्रश्न तुम्हाला येतच नाही, म्हणजे 2 पानं उलटले गेले आणि साला 1 प्रश्न येत नाही, अशी जेव्हा परिस्थिती येते तेव्हा हे समजून घ्यायचं, अपना टाईम आएगा.
पुढचे प्रश्न मी 100% सोडवण्याचा प्रयत्न करेल. हा नाही विचार करायचा 15 गेले काय राहिलं आता. डायरेक्ट आपल्याला माय बाप मास्तर सगळे आठवायला लागतात. समजलं? इथेच आपण हारतो आणि चुकतो बेटा, तेच सांगायला आलो आहे मी तुम्हाला. कितीही प्रतिकूल परिस्थिती आली तर जे झालं आहे त्याच्यावर विचार नाही करायचा, जे येणार आहे ते त्याच द्वेषाने आपल्याला लढता आलं पाहिजे. चुकू दे ना. समजा पहिले तुम्ही 10 सोडवले, करता करता चुकीचा गोल भरला गेला, मग तो खोडावा लागला, मग पुन्हा चेक करून घेतात तुमच्याकडे. तुम्ही काय करता माहिती आहे? तुम्ही पहिले 100 पैकी पहिले 30-40 प्रश्नांमध्ये तुम्हाला काहीच आले नाही, फार कमी आले, मग तुम्ही पहिले मनात विचार करतात पेपर बोगस आहे, काहीच येत नाही आहे, कसं होईल माझं पुढे, आणि बाकीचे तो सोडवत आहे. समजतं? कोणी काढला असेल हा पेपर? किती फालतू प्रश्न आहे ना. उपयोग आहे याचा काही? आणि तुम्ही तिथेच हिम्मत सोडतात, टाइमपास करतात, पेपर पूर्ण होत नाही. आणि पेपर घरी गेल्यावर तुम्हाला जाणवतं की अरे नंतरचे मला येत होते प्रश्न, पण येत असून सुद्धा मी हे असे विचार केल्यामुळे त्याच्यात सिली मिस्टेक करून आलो. होतं ना असं की अरे हे कसं लिहून आलो मी. हे कशामुळे होतं बेटा? त्या पहिल्या प्रश्नांचा इम्पॅक्ट तुमच्यावर होतो, तुमच्या व्यक्तिमत्वावर होतो, आणि तुम्ही चूक करतात. आणि प्रशासनाला किंवा कोणत्याही प्रकारच्या नेतृत्वाच्या ठिकाणी असे लोक नकोयत, आणि म्हणून आपण फेल होतो. म्हणजे तुम्हाला पास व्हायचं असेल तर एक मूल्य शिकावं लागेल बेटा, की कितीही अडचणी आल्या त्या अडचणीतून शिकायचं, त्याचा इम्पॅक्ट नाही उद्यायचा, आणि पुढे चालायचं, सतत पुढे पुढे चालत राहायचं, आणि शेवटच्या क्षणापर्यंत आपली हिम्मत कायम ठेवायची. असं करणारेच लोक पास होतात, आणि असेच लोक प्रशासनात चांगलं काम करू शकतात.